आणि उंधियं या ठिकाणी बनवून तयार आहे. गॅस बंद करते. सगळ्यात शेवटी अर्थातच खूप सारी कोथिंबीर. मस्त. नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उंधियं कसा बनवायचा ते बघतोय. खूप रिक्वेस्ट आहेत या रेसिपीसाठी, तर सगळ्यात आधी साहित्यापासून सुरुवात करूयात. अर्थातच आधी मसाला कसा बनवायचा त्यासाठी काय साहित्य हवं ते बघूयात. तर इथे कोथिंबीर आहे. 1 कप कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली. अर्धा कप खोबरं, ओलं खवलेलं खोबरं घेतलेलं आहे मी. या ठिकाणी तुम्ही किसून सुकं खोबरं पण घेऊ शकता. त्यानंतर अर्धा कप शेंगदाण्याचा कूट, 3 चमचे तीळ, 1 मोठा चमचा काजूचे तुकडे, 1 मोठा चमचा मनुका, मीठ चवीपुरता, साखर चवीपुरती, हिरवी मिरचीचे बारीक तुकडे, लिंबू, हिरवी मिरचीचा ठेचा, आल्याचा ठेचा आणि लसूणचा ठेचा. आलं लसूण हिरवी मिरची एकत्र तुम्ही मिक्सरला फिरवून घेतली तरी चालेल. लाल तिखट 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, अर्धा चमचा जिरा, पाव चमचा हिंग, 1 चमचा गरम मसाला आणि हळद अर्धा चमचा. आधी आपण हा मसाला बनवून घेऊयात, मग आपण पुढच्या स्टेपकडे वळूयात. तर सगळ्यात आधी एका बाउलमध्ये हे जिन्नस आपण काढून घेऊयात. खोबरं, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, तीळ, धनेपूड, लसूण 1 चमचा, आल्याचा ठेचा 1 चमचा, त्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा 1 चमचा, काजू, मनुके, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर खूप सारी, साखर, लाल तिखट, गरम मसाला, जिरं, हळद, हिंग, हिरवी मिरचीचे तुकडे. हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. लाल तिखट आहे तरी तुकडे जरा चव छान येते म्हणून. आणि लिंबाचा रस. लिंबाचा रस घालून झाला की 1 चमचा तेल घालायचं आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिसळून घ्यायचे. हवं तर हातानेच कालवून घेऊ शकता या पद्धतीने, म्हणजे हा मसाला सगळा एकजीव होतो. मसाला इथे मस्तपैकी मिक्स करून तयार आहे. ऑलरेडी फ्लेवर खूप छान येतं. आता मसाला बाजूला ठेवूयात आणि भाज्या काय काय लागतात ते पाहूयात. आणि भाज्यांमध्ये आपण या ठिकाणी वालपापडी घेतलेली आहे. साधारण 1 कपभर आहे. तर वालपापडी ही अशी मिळते बाजारामध्ये. हे काय करायचं, याची ही अशी सालं काढून घ्यायची दोन्ही बाजूने आणि मग असे तुकडे करून घ्यायचे सालं काढून. पावटा नाही वापरायचा. वालपापडी म्हणतात किंवा सुरती पापडी असंही म्हणतात त्याला. आत्ता या सीझनमध्ये भरपूर येते बाजारात. वाल येतात, पावटा येतो, वालपापडी येते. त्यामुळे नीट बघून आणा, गडबड होऊ शकते. आता त्याचबरोबर इथे सुरण आहे. 1 आप्पाव सुरण बास होतं. 1 रताळा, 1 बटाटा, वांगी घेतली 3 मध्यम आकाराची आणि 1 केळी. आता सगळ्यात आधी काय करतोय, ही जी सुरती पापडी किंवा वालपापडी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि कुकर घ्यायचा. कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी आहे. हा डबा खाली ठेवायचा. आता पुढे ही जी वांगी आहेत, ही वांगी
भरली वांगीसारखी करायची. यामध्ये असं छेद करायचं, पूर्ण कट नाही द्यायचं, असं या पद्धतीने. आणि हा जो आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो यामध्ये भरायचा. आता ही स्टेप नसेल करायची तर बाकी भाज्यांबरोबर ही वांगी पण तुम्ही तळून घेऊ शकता फोडी करून, पण मी शक्यतो हे करते, चव छान उतरते कारण. आता आणखी एक कुकरचा डबा घ्यायचा. यामध्ये ही वांगी आपण ठेवणार आहोत. तुम्हाला हवं तर तेलावर ही वांगी थोडीशी परतून घेऊन मग कुकरच्या डब्यात ठेवू शकता. खाली थोडंसं पाणी, खूप नाही. आणि आता या वाल पापडीवर हा भरल्या वांग्याचा डबा ठेवायचा. ही थोडीशी प्रोसेस फास्ट होते कारण ऑलरेडी ही भाजी बनवायला वेळ लागतो. आता मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता बाकी ज्या आपल्या उरलेल्या भाज्या आहेत, जसं की इथे रताळा आहे, हे सोलून याचे असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे एक एक या भाज्या आपण तळून घेणार. तर सगळ्यात आता रताळा घेते, रताळानंतर बटाटा आणि मग सुरण. रताळा या ठिकाणी व्यवस्थित तळून झालं, खरपूसाचा सोनेरी रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. रताळा झाला. आता आपण बटाटा घालतो. बटाटा पण शेलून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या. बटाटा पण मस्तपैकी फ्राय करून झालेला आहे. मस्त खरपूसाचा सोनेरी रंग आला. हा पण काढून घेऊ. आणि आता सगळ्यात शेवटी सुरण आहे. सुरणचं पण छेलून असे तुकडे करून घेतलेले हे रवायचे. हे पण आपण तळून. सुरण पण मस्तपैकी फ्राय करून झालेला आहे. तर गॅस बंद करते मी आणि हे सुरण पण काढून घेऊयात टिश्यू पेपर. या ठिकाणी बेसिक तयारी आपण करून घेतलेली आहे. जसं की मसाला आपला बनवून तयार आहे. ही वालपापडी शिजवून झालेली आहे. वांगं शिजलेलं आहे, कुकरमध्ये व्यवस्थित शिजलंय. तुम्हाला हवं तर जसं मी सांगितलं तेलामध्ये परतून शिजवून घेतलं, काहीच हरकत नाही. त्यानंतर इथे मेथीचे मुटके तयार आहेत. याची रेसिपी तुम्हाला आधीच्या एपिसोडमध्ये मिळेल. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही रेसिपी अपडेट करते. आणि भाज्या तळून घेतलेल्या आहे. बटाटा, सुरण आणि रताळा आणि केळी ही आपण सगळ्यात शेवटी ॲड करणार आहोत. आता फोडणी घालायची आहे. फोडणीसाठी इथे कढईमध्ये तेल मी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण ओवा घालूयात, 1 चमचा. त्यानंतर जिरं, हिंग आणि हा जो मसाला आहे हा मसाला घालायचा. आणि हे 3 ते 4 मिनिट आपण तेलामध्ये परतून घेऊया. 4 ते 5 मिनिट व्यवस्थित असा मसाला परतून झाला की यामध्ये या भाज्या आपण ज्या शिजवून घेतलेल्या आहेत त्या घालूया. वालपापडी, हे रताळं, त्याचबरोबर सुरण आणि बटाटा.
हे आधी मिसळून घेऊया तरी. तर या भाज्या आधी व्यवस्थित मिसळून झाल्या की अगदी थोडंसं पाणी घालायचं. हे पण मिसळून घेऊया. तर यामध्येच हे मेथीचे मुटके घालूयात आणि हे वांग हे मिसळून घ्यायचं. आता हे एक 2-3 मिनिट शिजवून घेऊयात आपण मस्त. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये या केळीच्या सालीसकट फोडी घालायच्या. यामध्ये टाकूया आणि हे मस्तपैकी 7 ते 8 मिनिट अजून शिजवून घेऊयात. आणि उंधियं या ठिकाणी बनवून तयार आहे. गॅस बंद करते. सगळ्यात शेवटी अर्थातच खूप सारी कोथिंबीर. मस्त दिसतोय एकदम उंधियं. आता आपण हे सर्व करूयात. मस्त. उंधियं या ठिकाणी बनवून तयार आहे. अप्रतिम दिसतोय. खूपच छान. फ्लेवर खूप छान येतोय. पुरीबरोबर खूप छान लागतो. त्याचबरोबर प्लेन पराठाबरोबरही अप्रतिम लागतं. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली, तुम्ही करून पाहिली तर पटकन फोटो काढून मला madhurasrecipe@gmail.com किंवा फेसबुक पेजला शेअर करू शकता. त्याचबरोबर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चमचमीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.